नमस्कार. आज तुम्हाला आपलं नेहमीचं किचन दिसत नसेल, त्यामुळे तुम्ही जरा संभ्रमात पडला असाल नाही का, की आज नक्की मी कुठे आले. तर आज मी माझ्या गावी आले आणि गावी आल्यानंतर चुलीवरचा स्वयंपाक हा हवाच, हो की नाही. आणि म्हणून आज आपण चुलीवरचं तेल वांगं कसं करतात ते बघणार आहोत. मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज जे आपण वांग्याची भाजी बघणार आहोत ती म्हणजे तेल वांगं बघणार आहोत बरं का. आता गावाकडे वांग्याची भाजी म्हटली की अनेक प्रकारेने केली जाते. तेलातली वांगी असते, मिठातली वांगी असतात, नंतर खारं वांगं असतं, सुकं वांगं असतं आणि इतक्या प्रत्येक रेसिपी भन्नाट आणि सुंदर चवीच्या असतात. आणि त्याच्यात जर चुलीवरच्या केल्या तर काही विचारूच नका. पण आज आपण जी करणार आहोत ती तेलातलं वांगं, म्हणजे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, तरीसुद्धा खूप चविष्ट अशी आपली भाजी होणार आहे. त्याच्याकरता आपल्याच शेतामध्ये जाऊन मी छान ताजी वांगी तोडून आणली आणि ती वांग्याची भाजी कशी करायची ते आपण बघूया. छान चुलीवर आपण तिला पोतेरं केलेलं आहे आणि छान रांगोळी काढून घेतली. आता हळद कुंकू वाहून आपण चुलीची पूजा करून घेऊयात. काय चाललंय स्वयंपाक करता? ये ये वंदना, ये की ग. काय नाही अगं, आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना मस्त ते आपलं तेलातलं वांगं दाखवायची माझी इच्छा आहे. ये बस. हो, छान करा मग. चल, बरं झालं तू आली. आता तू ही चूल पेटवून दे बरं मला. बर बर. वंदना, आपण आज तेलातलं वांगं करायचं आहे बरं का. तर मी जे सगळं जे साहित्य घातलं ते बरोबर आहे का बघ बरं. कोथिंबीर आहे, थोडंसं कढीपत्ता आहे, एक कांदा आहे, ती वांगी, मीठ, हिरवी मिरची, लसूण, खोबरं आहे, हे भाजलेले दाणे, हा थोडासा मसाला आहे, तिखट, मोहरी, हळद आणि काळा मसाला. सगळं बरोबर आहे. बरोबर आहे ना. आणि हे बघ, हे तेल. तेल आहे ते. तेलातली वांगी म्हटल्यावर तेल आपल्याला पाहिजे की नाही. हो. आता हे छान आपण वांगी करायची आहेत. तर आता ती तू कशी कशी करणार आहेस तू मला सांग. पहिल्यांदा मला असं सांग वंदना, की याच्याकरता तुला मसाला करून घ्यावा लागेल. आधी मसाला करून घ्यायचा, शेंगाचे कूट कुटायचे आधी, परत कोथिंबिरी, बर. कांदा, हां. मिरची चिरायची बारीक, बर. आणि ती सगळं मिक्स करायचं. बर. आणि वांग्यात भरायचं. बर. आणि ती तेलात तळायचं परत. बर, चालेल. चल, मग आता पहिल्यांदा आपण वांगी चिरून पाण्यात टाकू आणि मग नंतर आपण शेंगाचं कूट कुटायचं. मग आपण मसाला कुटायला घेऊयात. चालेल, ठीक आहे. वंदना, छान नीट चिर. आळ्या बिळ्या बघ. आया नाही ते. नाही ना. हां, आहेत आपल्या शेतातलीच ग, पण तरी एकदा बघितलेलं बरं बाई. बघते ना. पहिल्यांदा दाणे आपण भाजून घेतले होते, मस्त खमंग चुलीवरच भाजलेले दाणे आहेत. आता आपण ते आपल्या या खलामध्ये चांगले खलून घेऊयात, म्हणजेच बारीक करून घेऊयात. आधी दाण्याचा कूट छान बारीक झाला पाहिजे बरं का. हां, तेच मी तुला म्हणणार होते वंदना, थोडंसं मीठ घालावं नेहमी, म्हणजे मग काय, हां, म्हणजे पटकन बारीक होतं. हां, पटकन बारीक होतं. आपण एक आता 5-6 हिरव्या मिरच्या ह्याच्यात तोडून घातल्यात. एक 20-25 तरी आपण लसणाच्या पाकळ्या घातल्यात. हा लसूणसुद्धा आपला गावरान लसूण आहे बरं का, शेतातला लसूण आहे. आज अशी धमाल मस्त तेल वांगं होणार आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर घातली. आता थोडंसं मीठ घाला. थोडंसं घाला. बस. ह्याच्यात आपण सुकं खोबरं थोडंसं घालणार आहोत बरं का. अंदाजे एक 7-8 तुकडे घेतले नाही का ग खोबऱ्याचे आपण, छोटे. हो ना. हां, म्हणजे बघ वंदना, आपण याचा मसाला करताना पहिल्यांदा दाणे भाजून घेतले, मग दाण्याचा कूट केला त्याच्यामध्ये, मग थोडंसं मीठ घातलं लवकर कुटावं म्हणून, मग लसूण घातला. हां, एक 20-25 लसूण. त्याच्या आधी आपण हिरवी मिरची घातली, पुन्हा थोडंसं मीठ घालून ते बारीक केलं, कोथिंबीर घातली आणि आता आपण त्याच्यात खोबरं घालून हा पूर्ण मसाला करतो. मैत्रिणींनो, याला फुंकणी म्हणतात बरं का. जशी कृष्णाची बासरी तशी आपल्या या चुलीची फुंकणी. शांत व्हायला लागली ना आपली चूल, म्हणजे
शांत म्हणजे काय की विजायला लागली. त्याचा जो जाळ असतो तो कमी व्हायला लागला की आता वंदनाने फुंकलं तसं ही चूल फुंकायची आणि मग तो जाळ चांगला होतो. म्हणजे आपण भाजी आपण करणार आहोत तिला जी आच लागते म्हणजे जो छान जाळ लागतो तो ह्या आपल्या फुंकणीच्या मदतीने आपण त्या चुलीमध्ये करतो. वहिनी गाणं ती म्हणा की एखादं छानसं चांगलं हो ओवी ती एखादी आवडत नाही तुम्हाला? हाय ग आठवतं आहे पण आता काय काय म्हणू सांग मी तुला. छानसं म्हणा की एखादी ओवी ती चांगली हो. तुम्हाला तर किती काय काय येतं वहिनी हो. वंदना म्हणा. वंदना तुझं एक कुटणं बघून म्हणजे मसाला वाटताना बघून ही चूल बघून मला माझं आजोळ आठवलं बरं का. माझ्या आजोळ मग काय माझ्या आजोळीसुद्धा अशीच चूल असायची आणि आजी स्वयंपाक करायची. तर त्याची मला आज आठवण झाली. तर ती जी एक छोटंसं काय म्हणूयात आपण त्याला त्याच्या ज्या 4 ओळी मी ज्या केलेल्या आहेत ते मी म्हणते ऐक बरं का ग. म्हणा की मग ऐकते. सय पुसते गमले काय झालं आभाळाले. सय पुसते गमले काय झालं आभाळाले. आधी होतं निरमळ कैस झालं एकाएकी काळ. माया बोलली हसून माझं माहेरचं नाव बरं का. माया बोलली हसून नाही झालं ग जादून. माया बोलली हसून नाही झालं ग जादून. माहेरची सय आली मले गेलं आभाळ भरून. सय पुसते गमले दारी चिखल कैसा झाला. सय पुसते गमले दारी चिखल कैसा झाला. काय सांगू बये तुला सासरी पाय रुतलेला. पाहिलंच वंदना. अगं माहेरची सय आली की डोळे भरतात आणि त्या पाण्यामध्येच म्हणजे त्या इतके डोळे भरलेले असतात की त्याने आपल्या दारामध्ये चिखल होतो आणि त्याच्यामध्ये आपले पाय ह्या सासरी अडकलेले असतात. आणि कितीही मनात असलं तरी आपण काही माहेरी जाऊ शकत नाही. बरोबर आहे की नाही? झाला तुझा मसाला कुठून? झाला की मस्त झाला. हा वंदना थोडीशी मसाल्याची चव बघते बरं का ग मी. कसं झालंय बघा की मी बघा केला खायलाही बेस झालाय बघ. मस्त छान झालं. खरंच खूप छान झालंय. आता आपण कढई तापत टाकली आणि त्याच्यामध्ये तेल घालतोय बरं का. तेल वांग म्हटलं की जरा तेलाचं प्रमाण मात्र थोडं जास्त आहे. चवीने खायचं म्हणजे तेल आज पाहिजेच बाबा. मोहरी घातली छान तडतडली मोहरी. आता आपण त्याच्यात 1 चमचाभर बारीक चिरलेला लसूण घालतोय. थोडीशी कढीपत्त्याची किंवा कडीलिंबाची पानं घालतोय आणि अगदी थोडासा कांदा घालणार आहोत. या मसाल्यामध्ये आपला थोडासा जो दाण्याचा कूट होता की नाही तो थोडासा घातला कारण आपल्याला कमी पडेल असं वाटलं आणि लाल तिखट घातलं. आता हा सगळा मसाला आपण एकत्र केला आहे आणि आपल्या वांग्यामध्ये भरून घेणार. आता ही सगळी वांगी आपण आपल्या मसाल्याने मस्त भरून घेऊयात. आता ही आपली सगळी वांगी भरून झाली आहेत ती आपण आता आपल्या कढईत घालूयात. हो घाल ना. चूल आपली छान पेटलेली आहे. मस्त चुलीवरचा जो स्वयंपाक असतो ना वंदना, तुम्हाला याचीच रोजची सवय झाली पण आम्हाला त्या चुलीवरचा ज्या स्वयंपाक करताना जो एक छान वास येतो की नाही तो इतका छान असतो की नाही. वंदना आपण हळद पण घालायची ना याच्यात थोडीशी. आणि हा आपला नेहमीचा काळा मसाला तो पण ते घालू. हा आपण घरीच केलेला गोडा मसाला किंवा काळा मसाला आहे तोही आपण त्याच्यात थोडा घातलाय. वंदना मला वाटतं जाळ कमी करायला पाहिजे. करते ना थोडाफार. हां गॅसचं एक छान असतं बरं का. बटण आपलं कमी जास्त करता येतं
लो मिडियम आणि वगैरे वगैरे आपण म्हणू शकतो, परंतु चुलीचा ज्या वेळेला आपण जाळ करतो त्यावेळेला ती जी लाकडं असतात की नाही ती थोडी बाहेर ओढायची असतात आणि जास्तीची लाकडं बाजूला काढून ठेवायची, त्यामुळे तो काढली ना हां, त्यामुळे तो जाळ जो असतो तो कमी होतो. गॅसवर स्वयंपाक करताना किंवा आपण ज्या वेळेला रेसिपी सांगतो त्यावेळेला आपण सांगतो की लो मिडियम गॅसवर ठेवा किंवा हे, पण चुलीचं हा अंदाज पाहिजे की आता आपल्याला मंद गॅसवर शिजवायचं तर आपण जाळ कमी केला पाहिजे. झाकण झाकून हां वंदना, आता फक्त पालथं झाकण घाल. हां हां वंदना, मला वाटतं थोडी चुलीचं जाळ आपल्याला कमी करायला पाहिजे. करते ना. मधनं आपण झाकण काढून वांगं एकदा दोनदा परतून घेऊयात, म्हणजे काय होतं की मसाला खाली लागत नाही. थोडंसं पाणी आपण घालणार आहोत, म्हणजे काय होईल की मसाला आपला मुख्य म्हणजे खाली लागणार नाही. तेवढा बास होईल पाणी. वंदना, वांग शिजलं का बघ ग जरा. शिजलं की ग. जिली ना. हां देठाच्या बाजूने चांगलं शिजलंय ना. शिजलं ना. चालेल. चल आता आपण वांग झालेलं आहे, आता आपण छान गरमागरम भाकरी करू आणि सगळ्यांना जेवायला वाढूयात. आता वंदना आपल्याला चुलीवरच्या भाकरी कशा करायच्या ते दाखवणार आहे. हे पीठ आहे की नाही, आता हे वंदनाने केलं, हे छान मऊ झालेलं आहे. इथे कुठेही आपल्या क्रॅक्स नाही आहेत, त्यामुळे काय होईल ही आपली जी भाकरी आहे ही छान थापली जाईल. वा, मस्त पातळ आणि छान भाकरी थापली गेली. आता आपण तव्यावरच भाकरी उलटी करून घेऊयात. हां म्हणजे दोन्ही बाजूनी आपली भाकरी छान भाजली जाईल. आपली भाकरी आता मस्त झाली आहे बरं का. काढ वंदना, झाली आहे ती भाकरी. हो झाली की, काढ. पाहिलं कसा छान गावरान मेनू तयार झाला की नाही आपले. तेलातली वांगी आणि ज्वारीची पातळ भाकरी, मुठीने फोडलेला कांदा आणि हिरवी मिरची. बस बाकी आता काही नको, फक्त घ्यायचं आणि जेवायला बसायचं. हा अस्सल गावरान बेत तुम्हाला नक्की आवडला असेल. तुम्ही घरी करून बघा. आणि हो, चुलीवरचं खास जेवायचं असेल तर मला सांगा, आपण सगळे मिळून आपल्या गावाकडे येऊयात आणि असा हा गावरान बेत करून मस्त मजा करूयात. येताय ना, मी वाट बघते. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. मी तुमच्या अभिप्रायाची वाट बघते. धन्यवाद.